सफरचंद या पिकाची लागवड फक्त थंड प्रदेशात केली जाते, ज्या ठिकाणी पर्वतांची उंची सुमारे 1600 ते 2700 मीटर आहे. याशिवाय 100 ते 150 सेंटीमीटर पाऊस असलेले क्षेत्र सफरचंद लागवडीसाठी सर्वोत्तम मानले जाते. आज मात्र सध्या सुधारित वाणाच्या आधारे सफरचंद लागवड कुठेही सहज करता येऊ शकते. असंच उदाहरण नेवासा तालुक्यातील रामडोह या ठिकाणी असलेल्या प्रगतशील शेतकरी भारत गुंजाळ यांनी त्यांच्या 1 एकर क्षेत्रात सफरचंद लागवड करून ही किमया साध्य केली आहे. नेवासा तालुक्यातील रामडोह येथील जायकवाडी जलाशयाजवळ असलेल्या शेतीमध्ये भारत गुंजाळ यांनी प्रायोगिक तत्वावर 1 एकर सफरचंद फळाची लागवड केलेली आहे. आता ही झाडे 27 महिन्यांची झालेली आहेत. या सफरचंदाच्या झाडांना फळे देखील येऊ लागली असून पाखरांनी झाडाला आलेल्या फळांचे नुकसान करू नये म्हणून या झाडाला लागलेल्या सफरचंदाच्या जुगड्यांना प्लास्टिकच्या पिशव्यांचे आवरण लावून पाखरांपासून संरक्षण करण्यासाठी शेती कामगार महिलांकडून या सफरचंद बागेत हे काम मोठ्या जोमानं सुरू आहे. या सफरचंदाच्या बागेला दैनिक प्रभात टीमचे वृत्त संपादक जयंत कुलकर्णी, जाहिरात व्यवस्थापक संदीप देसाई, संतोष साळवे, दिनेश माणी आणि नेवासा तालुका प्रतिनिधी राजेंद्र वाघमारे यांनी रामडोह येथील जायकवाडी जलाशयाजवळ असलेल्या निसर्गरम्य वातावरणात सफरचंद व सीताफळ बागेला भेट देऊन दैनिक प्रभात टीमने पाहणी केली. याबाबत प्रगतशील शेतकरी भारत गुंजाळ यांच्याशी दैनिक प्रभात टीमने त्यांच्याशी विस्तृत चर्चा केली. या चर्चेवेळी गुंजाळ यांनी सांगितले की आम्ही सफरचंदाचे रोपटे 3 महिन्यांचे असताना हिमाचल प्रदेश येथून आणून रामडोह या ठिकाणी लागवड केली. या सफरचंद लावणीनंतर 2 ते 3 वर्षात या रोपट्याला फळ येण्यास सुरुवात झालेली आहे. या बागेत लावलेले सफरचंद हे दर्जेदार आणि चवीला देखील उत्कृष्ट असल्याचे यावेळी त्यांनी बोलताना सांगितले. भारत गुंजाळ यांची सफरचंद बाग ही सध्या नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या कुतूहलाचा विषय ठरताना दिसून येत आहे. जिद्दीच्या जोरावर आणि निसर्गाच्या छत्रछायेच्या बळावर थेट हिमाचल प्रदेशातून सफरचंद रोपटे आणून नेवासा सारख्या रामडोह या ठिकाणी ही सफरचंद बाग फुलवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांतून गुंजाळ यांच्या प्रयत्नाचे मोठे कौतुक केले जात आहे.